तुम्ही चेहरा धुण्यासाठी फेस वॉश यूज करता का? मग हा व्हिडिओ तुम्ही पाहायलाच हवाय, तोही अगदी शेवटपर्यंत. तर आज आपण पाहूयात की नेमकं जर फेस वॉश यूज करायचं नाहीये तर अजून अजून काय यूज करून आपली स्किन आपण नॅचरली क्लीन ठेवू शकतो. चला सुरुवात करूयात. नंबर 1, डाळीचं पीठ. डाळीचं पीठ म्हणजे बेसन हे चेहरा धुण्यासाठी अतिशय चांगला उपाय असू शकतोय. अनेकदा वेगवेगळ्या प्रकारच्या फेस पॅकमध्ये आपण पिठाचा उपयोग करत असतो. तुम्ही नुसतं पीठ यूज करू शकता किंवा पीठ 1 चमचा, त्यात 1 चमचा मुलतानी माती आणि गुलाब पाणी असा सुद्धा पॅक बनवून तो रेग्युलरली यूज करू शकता. जर या पिठाने तुम्ही चेहरा 10 मिनिटं चांगला चोळला ना तर त्यामुळे तुमची जी डेड स्किन आहे ती निघून जाण्यासाठी लवकर मदत होते. त्यानंतर कोमट पाण्याने तुम्ही चेहरा धुवून घ्यायचा आहे. चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाते म्हणून तुमची स्किन ही जास्त स्मूथ होऊन जाते आणि क्लीन सुद्धा होते. चेहऱ्याबरोबरच हातांचं टॅनिंग घालवण्यासाठी सुद्धा तुम्ही बेसन नेहमी यूज करू शकता. नंबर 2, मुलतानी माती. तेलकट त्वचेसाठी मुलतानी माती अतिशय उपयुक्त असते. पूर्वीच्या काळी स्त्रिया आपला चेहरा धुण्यासाठी फक्त मुलतानी मातीचाच उपयोग करत होत्या. ही माती पाण्यात किंवा दुधात तुम्ही भिजवून मग चेहऱ्याला लावा. 10 मिनिटं तसंच ठेवा आणि मग ती हळूहळू चोळण्याचा प्रयत्न करा, म्हणजे थोडं थोडं रगडून ती काढण्याचा प्रयत्न करा. मग ती थंड पाण्याने धुवून घ्या. मुलतानी माती लावल्यावर आपली त्वचा जास्त कोरडी झाली असेल तर चेहरा लगेच पुसून घ्या आणि मग तो थंड पाण्याने धुवून घ्या. आणि मग काय करायचंय तर त्यावर कोरफडीचा गर हे तुम्हाला अप्लाय करायचंय. यामुळे तुमची त्वचा केवळ मॉइश्चरायझच होणार नाही तर त्वचा जी आहे ती ग्लो होईल, उजळपणा हा वाढण्यासाठी मदत होईल. नंबर 3, दुधाची साय किंवा मलाई किंवा फक्त दूध. हो, आपली त्वचा जास्त कोरडी असेल तर चेहऱ्याला साईने तुम्ही मसाज करू शकता. यामुळे त्वचेतील आर्द्रता ही टिकून राहण्यासाठी लवकर मदत मिळते. बऱ्याचदा विविध प्रकारच्या फेस पॅकमध्येही दुधाच्या साईचा वापर करायला सांगितलेलं असतं, ज्यामुळे काय होतं तर चेहऱ्याची चमक ही कायम टिकून राहते. दुधाची साय चेहऱ्याला लावून ठेवा. 10 मिनिटांनी मसाज करत चेहरा हलका कोमट पाण्याने धुवून घ्या. चेहरा धुतल्यानंतर थोडासा तुम्हाला तेलकट वाटू शकतो, पण त्यावर काहीही न लावता चेहरा तसंच ठेवा. यामुळे त्वचा चांगली राहण्यासाठी खूप मदत होते. याशिवाय तुम्ही कच्चं दूध रेग्युलरली अर्ध वाटी तुम्ही दूध सकाळी आणि रात्री चेहरा त्याने धुवू शकता. याने सुद्धा खूप फायदा होतो. हे उपाय केल्याने तुम्हाला कधीच साबण किंवा फेस वॉशची गरज भासणार नाही. शिवाय तुमची स्किन ही नॅचरली ग्लो करत राहील आणि स्वच्छ सुद्धा खूप व्यवस्थित होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की फेस वॉश जर तुम्हाला वापरायचं नसेल तर कोणते असे पर्याय आहेत जे तुम्ही यूज करू शकता तुमचा चेहरा क्लीन करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा लोकमत सखी.